ठाणेच वाईन अँड डाईन एसी फॅमिली रेस्टॉरंट. पत्ता मुंबई गोवा महामार्गाजवळ नवीन एसटी डेपोच्या समोर कुडाळ. प्रोप्रायटर राजेश माने. संपर्क 9665801212. कणकवली तालुक्यातील नाटळ गावातील पिंपळाचा माळ आणि थोरले मोहोळ या परिसरात गवारड्यांच्या कळपांचा आणि सांबरांच्या कळपांचा मुक्त संचार झालाय. यांना हुसकावून लावण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यांचा गवारड्यांनी पाठलाग केला. शेतकऱ्यांनी जीव मुठीत घेऊन पळ काढला आणि कसेबसे एका झाडावर चढून त्यांनी स्वतःचा जीव वाचवलाय. त्यामुळे आता कणकवली तालुक्यातील सर्वच शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. वन विभागानं याबाबत तात्काळ कार्यवाही करत शेतकऱ्यांना दिलासा देण्याची मागणी शेतकरी व ग्रामस्थांमधून केली जाते. नाटळ येथील शेतकरी कुळाजी राणे, जितेंद्र सावंत, दीनानाथ सावंत हे आपल्या शेतात आलेल्या गवारड्यांच्या कळपाला हुसकावून लावण्यासाठी गेले असता गवारड्यांनी त्यांचाच पाठलाग केला. त्यामुळे झाडावर चढल्यानं त्यांचा जीव वाचलाय. त्यामुळे सर्वत्र भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पिंपळाचा माळ येथील जितेंद्र सावंत, दीनानाथ सावंत, तुळाजी राणे, प्रसाद पाताडे, निलेश परब, सुधीर गुडेकर, निलेश सावंत, मनोहर पाताडे यांच्या भात शेतीत गवारड्यांच्या व सांबरांच्या कळपांनी धुडगूस घालण्यास सुरुवात केली आहे. तसंच थोरले मोहोळ येथील सत्यवान सावंत, प्रमोद शिरसाट यांच्याही शेतात गवारड्यांनी धुडगूस घातला आहे. दरवर्षी येथील शेती ही रानटी प्राण्यांच्या भक्षस्थानी पडत असून येथील शेतकरी मात्र नुकसान भरपाईपासून वंचित राहत आहेत. याबाबत वन विभागानं नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना भरपाई मिळणारी मदत ही तुटपुंजी असते. त्यामुळे नुकसान जास्त आणि मदत तुटपुंजी या शेतकऱ्यांनी घेतलेलं कष्ट वायाच जातंय. त्यामुळे वन विभागानं आणि जनतेच्या सेवकांनी या गंभीर समस्येकडे लक्ष देणं गरजेचं आहे. येथील भातशेती सह्याद्री पट्ट्यातील जंगलानजीक असल्यानं शेतकऱ्यांना अशा संकटांना वारंवार सामोरं जावं लागतंय. त्यामुळे दरवर्षीच्या होणाऱ्या नुकसानीला कंटाळून यावर्षी नाटळ गावातील बहुतांश म्हणजे सुमारे 45% शेतकऱ्यांनी भात शेती व इतर शेतीपासून दूर झाले. राजापूर अभयारण्यातील गवारड्यांचे कळप कोकणातील भात शेतीत घुसून सध्या धुमाकूळ घालत असल्याचं दिसून येत आहे. भात पेरणीपासून भात पिकेपर्यंत शेतकरी अनेक संकटांना तोंड देत असतो. अशातच जंगली जनावरांच्या धुमाकुळीनं तोंडी आलेला घास दूर होतोय या भीतीनं शेतकरी धास्तावलेत. वन विभागानं याबाबत ठोस पावलं उचलून शेतकऱ्यांना नुकसानीपासून वाचवण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी शेतकऱ्यांमधून होते. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.